उत्सवतीन रंगांचा आभाळ आसुजला उत्सवतीन रंगांचा आभाळ आसुजला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला ज्यांनी लीली आदादीची गाथा त्यांच्या चरणी ठेवते मी माता ठेवते मी माता नमस्कार माझे नाव तेजस्विनी तुकाराम जाधव इयत्ता दुसरी तुकडी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुच्छ वर्ग आणि इथे जमले माझे बालमित्रांनो आज काय आहे काय आहेच आज आहे 15 ऑगस्ट 15 ऑगस्ट हा हा दिवस ह्या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला हे स्वतंत्र आपल्याला काही फुकट नाही मिळाले ह्याच्यासाठी आपल्या जगातल्या थोड व्यक्त्यांना आपल्या जीव द्यावा लागला का बरं त्यांनी आपल्याला स्वतंत्र मिळून दिले का बरं त्यांनी आपल्या आपला जीव घेऊन आपल्याला स्वतंत्र घेऊन मिळून दिले कारण की त्यावेळेस आपल्या आपल्या भारतावर इंग्रजांचा ताबा होता त्यावेळेस आपल्याला कोशाचा हक्क नव्हता ना आपल्याला त्यांना बोलायचा ना आपल्याला शाळेत जायचा कशाचाच हक्क नव्हता त्याच्यामुळे त्या थोर व्यक्त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून आपला भारत स्वतंत्र केला अशा थोर व्यक्तांसाठी मला असे म्हणा असे वाटते जे देशासाठी सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार ज्योति सम जीवन जगले जे देशा साठी लढले जे देशा साठी लढले 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपण खूप आनंदाने साजरा केला जातो हा दिवस आपण खूप खूप ठिकाणी साजरा केला जातो जसं की शाळा कॉलेज आणि या दिवशी मिठाई वाटली जाते विविध स्पर्धा घेतल्या जातात आणि या दिवशी आपला झेंडा सुद्धा फडकवला जातो मी तुम्हाला झेंड्याचे जे, महत्व सांगणारे एक गीत सादर करत आहे गीताचे नाव तीन रंग झेंड्याचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे मान पहिला भगव्याचा मंत्र देतो त्यागाचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे मान दुसरा पांढळ्याचा मंत्र देतो शांतीचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे रंग न्यासर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे जात जात मी हवडेच म्हणून जात आहे हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या पाना झुमका मुमुका वाक्य पाना झुमका मुमुका वाक्य अभी तो आए जमीन पर आसमान की उड़ान वाक्य अभी तो आए जमीन पर आसमान की उड़ान वाक्य अभी तो सुनाई लोग नंबर नाम उस नाम की पहचान करना वाक्य है छोटे पुल मी मेरे दोन शब्द संपोते जय हिंद માતા ભારત માતા કી જય